गुगल भावा, हम्म युअर मालवणी भाषा इज सो स्वीट. हम्म प्लीज ट्रान्सलेट दिस अगेन. हम्म मम्मी, आहे. आजी, आहेच. पप्पा, बापूस, आंबा, हापूस, देवगडचो, रत्नागिरीचो, देवगडचो, रत्नागिरीचो. ऊन, निमार, प्लेट, केळीचा पान, गेट, टटकी, रोग, फटकी. काय भावाशी, आज घराकडे 2 पाय की 4 पाय? चिकन. चिकन नाही रे, मटण. अरे पण बकऱ्याचं मटण. नो, इन कोकण कोंबड्याचा पण मटण असता आणि बकऱ्याचा पण मटणच असता. मटण. तांब्या, लोटो, पात्रूम, परसाक. चल. कोकण हागंदारी मुक्त करूचो हा. जय कोकण. नाटक, ढैकालो, सण, पाडवो, चतुर्थी, दिवाळी, देव दिवाळी मध्ये तुळशीचा लगीन. अरे खय चाललंस? आंगणेवाडीच्या जत्रेक. माका पण घेऊन चल.